सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी, लोकविकास न्यूज, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची। आजच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। काल या महाराष्ट्र मंत्रिमंडळाचे ज्येष्ठ मंत्री माननीय नवाब मलिक साहेब यांना केंद्र सरकारच्या ज्या यंत्रणा ईडीसारख्या यांच्या माध्यमातून जुन्या 30 वर्षापूर्वीच्या एका प्रकरणात ताब्यात घेण्यात आलं, अटक करण्यात आलं। राज्याच्या एका ज्येष्ठ नेत्याला, ज्येष्ठ कॅबिनेट मंत्र्याला अशा पद्धतीनं अटक, मला असं वाटतं हे केंद्रीय यंत्रणांचा दुरुपयोग, भारतीय जनता पार्टी अतिशय, मला असं वाटतं त्यांच्यामध्ये जे भूमिका निर्माण झाली की आपण एवढे निवडून येऊनही आपलं सरकारने आलं आणि या याच्यातून त्यांनी ह्या कारवाया करतायत, आणि म्हणून त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी धरण्याचं आयोजन तिन्ही पक्षाच्या वतीनं केलं आहे। उद्या संभाजीनगरातसुद्धा सकाळी 9:30 क्रांती चौका येथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ तिन्ही पक्षाच्या वतीनं, इथं डॉक्टर कल्याण काळेसाहेब, कैलास पाटील साहेब, आम्ही सगळ्या तिन्ही पक्षाचे पदाधिकारी एकत्र आलो आहोत आणि तिन्ही पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती वजा आव्हान या निमित्तानं करतो की उद्या मोठ्या संख्येने या धरणे आंदोलनात एकत्र येऊन या भारतीय जनता पार्टी आणि केंद्रीय यंत्रणेच्या दुरुपयोगाचा निषेध आपण सगळ्यांनी करायचा आहे, आणि म्हणून आपणसुद्धा मोठ्या संख्येने यावं अशा प्रकारची विनंती मी करतो। केंद्र शासनाच्या ज्या काही यंत्रणा आहे, म्हणजे ती ईडी असेल, तत्सम ज्या काही संस्था असेल केंद्र शासनाच्या, 70 वर्षाच्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 70 वर्षाच्या काळामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाही त्याचा दुरुपयोग भारतीय जनता पक्षाचं सरकार या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबत आहे, आणि त्याचं जे काही उदाहरण महाराष्ट्रात द्यायचे झाले तर कालच विना चौकशी विना समन्स महाराष्ट्र राज्याचे मंत्री नवाब मलिक साहेब यांना जी अटक करण्यात आली आणि दडपशाही करून या ठिकाणी अशा प्रकारची सत्तेचा दुरुपयोग या ठिकाणी करून भारतीय जनता पक्षाचे काही नेते या ठिकाणी खोटा प्रचार करून काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाच्या नेत्यांना या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम करत आहे, आणि त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी तिन्ही पक्षाची बैठक घेऊन उद्या क्रांती चौकामध्ये धरणे धरण्याचं आंदोलन या ठिकाणी तिन्ही पक्षाच्या वतीनं आवाहन करण्यात आलं, आणि त्यांनी त्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि मोठ्या प्रमाणात त्याचा निषेध करावा अशा प्रकारची मी सर्वांना विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो। केंद्रातील भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे ते ज्या पद्धतीने महाराष्ट्रासोबत वागतंय आणि महाविकास आघाडीच्या संदर्भात ज्या पद्धतीने काम करते, मग ते मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे ईडी असू दे, CBI असू दे, इन्कम टॅक्स असू दे, अशा वेगवेगळ्या यंत्रणेमार्फत कसा त्रास देता येईल या सरकारला राज्यातल्या, या पद्धतीचा सातत्याने प्रयत्न होत आहे। त्याचं कालचं जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री, त्यांच्यावरही ज्या पद्धतीने सकाळी 4 त्यांच्या घरी जाणं, त्यांना कुठली नोटीस न देणं, चौकशीला आणलं म्हणून सांगणं आणि अटक करणं, ज्या पद्धतीने काम चाललं आहे ते निश्चितपणाने या देशामध्ये गुंडाराज प्रस्थापित करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतो आहे, आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून महाविकास आघाडीतील आम्ही जे घटक पक्ष आहोत, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, आम्ही सर्वजण मिळून उद्या सकाळी क्रांती चौक येथे एक धरणे आंदोलन देण्याचं काम या ठिकाणी त्याचा निषेध नोंदवण्यासाठी करणार आहोत, आणि ते आंदोलन करण्यासाठी आज तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या सर्वांच्या बैठकीमध्ये असं आवाहन करण्यात आलं की उद्या मोठ्या संख्येने आपल्याला धरणे आंदोलनाला उपस्थित राहायचं आहे, या आपल्या माध्यमातून आपल्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आम्ही असं आवाहन करतो की जास्तीत जास्त सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या या क्रांती चौक येथील धरणे आंदोलनाने यावं। धन्यवाद।